नमस्कार, मी ज्योती पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. आज मी बनवणार आहे सात्विक नैवेद्याची थाळी, जी कांदा लसूण विरहित अशी आहे. तर यामध्ये मी आज बनवलं आहे पुरी, वरण भात, पनीर मसाला, आमटी, खीर, एक गोड पदार्थ हवा असतो. त्यामध्ये मी आज खीर बनवली आहे, थोडीशी मेथीची भाजी, त्यानंतर ओल्या खोबऱ्याची चटणी आणि थोडंसं तळण, ज्यामध्ये कोरडे पापड असं आहे. तर बघूयात ही सात्विक नैवेद्याची थाळी खूप कमी वेळेमध्ये कशी बनवायची. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बघूयात आता ही थाळी कशी तयार करायची. इथे मी 2 वाटी तांदूळ धुवून घेतलेत स्वच्छ आणि एका पातेल्यामध्ये शिजवायला ठेवलेत. जर तुमच्याकडे मोठा कुकर असेल, त्याच्यामध्ये कुकरची भांडी असतील, तर एका भांड्यामध्ये तुमचे तांदूळ भात शिजवून होऊन जाईल आणि वरणही होईल. म्हणजे एका टायमाला झटपट असे दोन्ही होऊन जातील तुमचे. माझ्याकडे इथे नाही आहे म्हणून मी आता वेगवेगळं शिजवणार आहे. तर एका छोट्याशा कुकरमध्ये मी वरण लावणार आहे आणि एकीकडे भात ठेवला आहे. आता इथे थोडीशी मूग डाळ आणि जवळजवळ 1 वाटी तूर डाळ अशी मी मिक्स करून वरण बनवणार आहे. कुकरमध्ये जिरं, मोहरी आणि थोडासा कढीपत्ता मस्त तडकून घेतला आहे आणि यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकून वरण बनवून घेणार आहे. वरण भात तर आपल्या घरात नेहमीच असतं, त्यामुळे हे बेसिकच आहे. आता यामध्ये डाळ टाकून घेते आणि 2 ते 3 वाटी पाणी टाकलंय. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे. आता इकडे माझं वरण शिजेल तोपर्यंत दुसरी तयारी. आता मी करणार आहे ओल्या खोबऱ्याची चटणी. त्यासाठी थोडंसं ओलं खोबरं घेतलंय, त्यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं मीठ असं टाकून मिक्सरमधून काढून घेते. ही ओल्या खोबऱ्याची चटणी रेडी झाली आहे माझी. इकडे भात पण शिजलाय आणि वरण पण झालंय. वरण जसं मला हवंय तसं व्यवस्थित शिजलंय. यामधलं थोडंसं वरण मी साईडला ठेवणार आहे आणि थोडंसं आमटीसाठी यूज करणार आहे. आता खीर बनवते. खीर बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी साखर घेतली आहे आणि छोटे छोटे काजू बदामचे तुकडे करून घेतलेत. थोडीशी भाजलेली शेवया ज्या आहेत त्या घेतल्यात आणि अर्धा लिटर दूध घेतलंय. आता इथे एक पातेलं ठेवलंय मी. त्यामध्ये गाईचं जे साजूक तूप आहे ते 1 ते 2 चम्मच टाकणार आहे. त्यानंतर काजू बदामचे जे तुकडे केलेत ते थोडेसे लालसर असे भाजून घ्यायचे. ते अजून एक आहे ते म्हणजे चारोळी टाकणार आहे मी खिरेमध्ये. खिरेत चारोळी टाकली ना की अजूनच छान लागते खीर. आता हे सर्व मी लालसर असं भाजून घेतेय. शेवया ज्या आहेत त्या ऑलरेडी भाजलेल्याच आहेत, त्याच्यामुळे जास्त परतण्याची गरज नाही आहे त्यांना. थोडंसं असं तुपामध्ये भाजतेय आणि आता याच्यात टाकायचे दूध. गॅसची फ्लेम थोडी वाढवली मी. आता याला उकळी येऊ द्यायची आहे चांगली. याच्यामध्ये टाकली इलायचीची पूड. थोडीशी इलायची बारीक करून घेतली मी, ती टाकली आहे आणि 1 वाटी साखर. आता हे सर्व मस्त उकळी येईपर्यंत ठेवायचं. त्यानंतर आपली खीर रेडी होऊन जाईल. हे बघा, इथे छान उकळी आली आपल्या खिरेला. खीर तयार झाली आहे माझी. आता मी करत आहे आमटीची तयारी. आमटी बनवण्यासाठी मी इथे एक पातेलं ठेवलंय. थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं आणि 1 ते 1.5 पळी तेल असं टाकलंय. यानंतर यात टाकलाय थोडासा कढीपत्ता, 1 चम्मच मीठ आपल्याला स्वादानुसार टाकायचं आहे. त्यानंतर गोडा मसाला जो आहे माझ्याकडे तो टाकला 1 चम्मच, 1 चम्मच धनी पावडर, अर्धा चम्मच लाल तिखट आणि माझ्याकडे काश्मीरी लाल तिखट आहे ते मी टाकणार आहे याच्यामध्ये अर्धा चम्मच. काश्मीरी लाल तिखट टाकले ना की मस्त लालसर असा तरी येते वरती आणि छान दिसतं ते. आता यामध्ये टाकणार आहे जी साईडला काढलेली डाळ होती ती. हे सगळं छान मिक्स करून घेणार.
आणि आमटी थोडी पातळ हवी आहे, त्याच्यामुळे अजून मी याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. तर आता ही आमटी उकळीपर्यंत साईडला ठेवते एका गॅसवरती. जास्त वेळ नाही लागत आमटी व्हायला. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आता आमटी रेडी होईल. इथे आमटीला मस्त उकळी आली आहे, आमटी रेडी झाली आहे माझी. आता मी करणार आहे पनीर मसाल्याची तयारी. त्यासाठी इथे घेतलं आहे मी थोडंसं पनीर, अर्धा पाव आहे ते, आणि टोमॅटोचे थोडे तुकडे करून घेतलेत, 1 ते 2 टोमॅटो, आणि खोबरं आहे 1 वाटी भाजलेलं. इथे पॅन गरम करून मी पनीरचे जे तुकडे आहेत ते लालसर असे भाजून घेणार आहे. कांदा लसूण वापरायचा नाहीये, त्यामुळे टोमॅटो आणि जे खोबरं आहे त्याची पेस्ट करून घेणार आहे मी. अशी पेस्ट करून घेतली आहे बारीक. आता इथे पॅन गरम झालाय. त्यात टाकले थोडंसं जिरं आणि 1 चम्मच मीठ टाकले, अर्धा चम्मच लाल तिखट, थोडासा गोडा मसाला टाकला 1 चम्मच, अर्धा चम्मच धनी पावडर. इथे तुम्ही खडे मसाले जे असतात आपले तेही वापरू शकता. काश्मीरी लाल तिखट टाकले 1 चम्मच. आता हा सर्व मसाला तेलामध्ये परतून घेते. गॅस बंदच केलाय मी, कारण मसाला करपू नये आपला. आता यामध्ये जी पेस्ट केली होती ती टाकली आहे. हे सर्व असं मिक्स करून घेतलंय छान. या सगळ्या मसाल्याला मस्त तेल सुटेपर्यंत झाकून ठेवायचंय. हे बघा, मसाला व्यवस्थित भाजला गेला की मग अशा पद्धतीचा कलर येतो मसाल्याला, आणि जे तेल असतं ते तेल सुटायला लागतं. असं 5-1 मिनिट असं झाकून ठेवायचं. यामध्ये मी जास्त पाणी नाही टाकणार आहे, थोडंसं टाकलंय, जे मसाल्याचंच होतं. घट्ट भाजी हवी आहे पनीरची मला. आता यामध्ये मी ॲड करणार आहे पनीरचे तुकडे. कांदा लसूण जरी नाही टाकला तरी पण पनीर मसाला जो आहे तो व्यवस्थित आणि छान लागतो या पद्धतीने जरी केला तरी. यामध्ये माझ्याकडे पनीर मसाल्याचा अजून एक मसाला आहे, तो वरतून मी ॲड करत आहे. आणि अशा पद्धतीने माझा पनीर मसाला पण रेडी झाला आहे. आता यामध्ये वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मी. आता पुऱ्या करणार आहे, तर पीठ मळून घेतलंय. थोडंसं घट्टच ठेवणार आहे मी पीठ, जास्त पातळ नाही करणार आहे, कारण त्याने काय होतं की पुऱ्यांना तेल हे जास्त लागतं. वरतून थोडंसं तेल लावून झाकून ठेवणार आहे पीठ, म्हणजे छान मुरेल ते आणि पुऱ्या मस्त फुगतील माझ्या. आता हे पीठ मी थोडं बाजूला ठेवते 10 मिनिटासाठी, म्हणजे ते छान मुरेल. तोपर्यंत मी इथे बनवणार आहे थोडीशी मेथीची भाजी. मम्मी म्हणतात की जेव्हा नैवेद्य बनवतेस ना तू, त्यावरती थोडी एखादी हिरवी भाजी असावी. तर इथे मी मेथी बनवणार आहे, वाफवून घेणार आहे फक्त. यातलं पाणी आटू देते. यामध्ये मी टाकलंय थोडंसं मीठ, थोडंसं तेल आणि हिरवी मिरची कट करून टाकणार आहे.
यामध्ये आता हे हिरवी मिरची जी कट केलेली आहे ती टाकली आहे मी. भाजीतलं पाणी आटत आलंय. आता इथे मेथीची भाजी पण होऊन जाईल माझी. एका गॅसवरती ठेवते साईडला. एका कढईमध्ये मी तेल घेतलंय. आता पुऱ्या करणार आहे. पुऱ्या ह्या माझ्या थोड्याशा अशा मीडियम आकाराच्या असतात. हे बघा मस्त फुगतायत माझ्या पुऱ्या. यामध्ये मी काही सोडा वगैरे काही ॲड नाही केला आहे. पीठ छान मळलं आणि मुरलं ना की पुऱ्या मस्त फुगतात. सर्व पुऱ्या ज्या आहेत त्या करून झाल्यात माझ्या. आणि आता मी थोडंसं तळण करणार आहे. त्यामध्ये थोड्याशा कुरडया, पापड, बॉबी असं तळून घेते. इथे माझा सर्व स्वयंपाक रेडी झालाय. आता मी नैवेद्याची जी थाळी आहे ती लावायला घेते. इथे मी केळीचं पान घेतलंय पाण्याने स्वच्छ धुवून आणि बाजूला छान अशी रांगोळी काढली आहे. आता इथे भात, त्यावरती बाजूला थोडंसं वरण काढलं होतं मी, ते ठेवलंय. 1 वाटी खीर, आमटी, मेथीची भाजी, पुरी, पनीर मसाला, कुरडे पापड, आणि ओल्या खोबऱ्याची चटणी. हे सर्व आज तयार केलंय मी. बघा छान दिसतंय ना, मस्त असं पान भरलंय. मला केळीची पानं खूप आवडतात आधीपासून आणि त्यावरती जेवायलाही खूप आवडतं. आज ज्या पद्धतीचा नैवेद्य मी बनवलाय देवीसाठी, देवीला आवडेल असं मला वाटतं. तर ही जी थाळी आहे ही बनवण्यासाठी जास्त वेळ नाही लागला मला, 40 ते 45 मिनिट लागले. आणि 3 शेगडीचा गॅस असल्यामुळे त्याची मदत झाली मला.
तर आजची जे माझी नैवेद्याची थाळी आहे ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.